ही शोकसभा माणसांची नाही तर या चित्रपलक पक्ष्यांची आहे। इंदापुरातलं हे चिंचेचं झाड कोसळलं। झाडासोबत या चित्रपलक पक्ष्यांची शेकडो घरटी ही जमीनदोस्त झाली। याचं दुर्दैवी घटनेत चित्रपलक पक्ष्यांसह शेकडो लहान पिलंही मेली। याचं इंदापूरकरांना भारी दुःख झालंय आणि त्यामुळेच माणसांप्रमाणे या पक्ष्यांचा दफनविधी करण्यात आला। याला इंदापूरकरांनी हजेरी लावली। एक झाड कोसळलं तर इतकं नुकसान होऊ शकतं आणि आपण विकास कामासाठी हजारो झाड एका झटक्यात तोडतो। त्यात काय होत असेल तुम्हीच विचार करा। इंदापूरकरांनी या पक्ष्यांप्रती दाखवलेली संवेदना खरंच वाखाणजोगी आहे।